कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कळगेकर. गोरवार चोरी करून कत्तलखान्यात व्हरचे 5 जण अंकोला पोलिसांच्या ताब्यात, 2 जण फरारी. अंकोला तालुक्याच्या जामगोड रेल्वे स्टेशन रस्त्यावर गोठिल्या गोरवाक बकरीद परबेसाठी खास 2 गायीक हिंसात्मक रीतीन तोंड आणि पाय बांधून कत्तलखान्यात कुमटा मार्गान चोरेन व्हरतनाची खबर पोलिसांक कळताच सिनेमय रीतीन बेळसे लागीच्या सोंडगी मक्के लागी आरोपीक माला सकट ताब्यात घेतले. ताब्यात गेल्या आरोपी कडच्यान या प्रकरणात वापरले राजू होंडा कंपनीचे कार, 4 मोबाईल जप्त करून 5 जणांक ताब्यात घेतला. 2 जण फरार जालात. आरोपी पैकी अब्दुल अजीज अब्दुल कादर 48 वर्सां सुरतकल मंगलोर, मोहम्मद मुसाफ अब्दुल हमीद 25 वर्सां सुरतकल मंगलोर, मोहम्मद सुहान शरीफ अबू बक्कर 23 वर्सां उल्लाळ मंगलोर, मोहम्मद असिफ अशरीफ 22 वर्सां सुरतकल मंगलोर, मोहम्मद इजाज रियाज 20 वर्सां उल्लार मंगलोर हेमी बंधित आरोपी असून मोहम्मद अजीम गंजीमठ बडा गवळीपाडी हो आरोपी फरार झाला आणि एक फरारी आरोपीले नाव कळू शकले ना. या प्रकरणात SP M नारायण, एडिशनल SP जगदीश M हेमगेल्या मार्गदर्शनात अंकोला पोलीस ठाण्याचे PSI महाबळेश्वर C गडेर आणि इतर पोलीस कर्मचारी भाग घेऊन या प्रकरणाचा शोध लावून आरोपीक ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू असा असे प्रसार माध्यमाक कळयला. खबर सांगता हरीश नाईक. राज्यात गॅरंटी योजनेबरोबर विकास कामां बी जोरात चालू असत. आमदार आरवी देशपांडे. कारवार. लोकांच्या कल्याणासाठी राज्यात 5 गॅरंटी योजना अंमलात हाडिल्ल्यान विरोधी पक्षाच्या टिकेक फुडें वयच्या काँग्रेस सरकारान विकास प्रकल्पाक तितलेच महत्व दिला. देखून राज्यात गॅरंटी योजनेबरोबर विकास कामां बी जोरात सुरू असत असे प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आणि हळयाळ जोडा मतदारसंघाचे आमदार आरवी देशपांडे हेमी सांगले. जोडा तालुक्यातल्या रामनगर हिंगा तुळजाभवानी मंदिरा लागीं सन्न निरावारी खात्यामार्फत 2 कोटी रुपये खर्च करून बांधिल्या बंधाऱ्याचे आज आमदार आरवी देशपांडे हेमगेलातीन उद्घाटन झाले. त्यावेळार तेमी उलयताले. शेतकऱ्याक उदकाचो पुरवठा करचेसाठी 2 कोटी रुपये खर्च करून हो बंधारा बांधिला असा. या बंधाऱ्याच्या उदकाचो उपयोग करून शेतकऱ्यांक शेतात जास्तीत जास्त उत्पादन घेवूंक जाय असे या वेळार आरवी देशपांडे हेमी सांगले. मागास आशिल्ल्या जोडा तालुक्याचो गेल्या 10 वर्षांत मोठ्या प्रमाणात विकास जालो असा. रस्ते, ब्रिज, पिवचे उदकाचो तेतूंत समावेश असा. येवच्या काळात मोठे प्रकल्प हाडून जोडा तालुक्याचो विकास जातलो असे आमदार आरवी देशपांडे हेमी सांगले. मानवाचा सेवा असला पाहिजे. मानवाने मृत्यूनंतर मानवात बाळ देऊ, राक्षसाला मारतो. काय मनुष्य म्हणून जगण्यानंतर मनुष्याचे गुण आमच्याकडे असले पाहिजे. राक्षसी गुण आमच्या जीवन आहे. त्या दृष्टीने रामनगर मध्ये या भागामध्ये पुष्कळशे अवधी झालेले. हायस्कूल झालं, ज्युनियर कॉलेज झालं, हॉस्पिटल झालं, रस्ते झाले, अजून काय काम माहिती असतील ते रामनगरचं चित्र आम्ही पडताळून करून दिलं. रामनगरचं चित्र करून दिली. रामनगर म्हणजे पहिला रामाचं नाव असलेलं गाव. पण जसं राम वनवासाला गेला होता तसं तुमची परिस्थिती होती. जमिनी गेल्या सुपा डॅम मध्ये. मी दुष्काळ लोकांचा वकील होतो. तर सुपा पेटा नव्हता. सुपा पेटाला आलं पाहिजे होतं. तिकडे त्याच्या तालुक्याची होती. तिकडून तुमचं पेमेंट केलं आहे. काही लोकांचा वकील होतो. नंतर MLA झालो. पुष्कळ म्हणजे कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय.
विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. वाहन चालकालय नियंत्रण चुकून लॉरी पलटी, चालक बचाव. कारवार जिल्ह्याच्या कुमटा बर्गी हिंगा राष्ट्रीय महामार्गाचेर फुडल्या नेवच्या गोरवाक चुकोवूक म्हण लॉरी चालकान केल्ल्या प्रयत्नात लॉरी पलटी जाल्ली घटना घडली. मंगळूरच्यान काजूबिये घेऊन गुजरात राज्यात वयच्या लॉरीक बर्गी राष्ट्रीय महामार्ग 66चेर गोरवा येवची पळोवन तेमकां चुकोवूक म्हूण लॉरी चालकान मारिल्ल्या ब्रेका बरोबर लॉरी पलटी पण वाहन चालकाक किरकोळ मार लागलो. चालकाक कुमटा सरकारी आस्पत्रेत दाखल केला. घटनास्थळार गोकर्ण पोलिसांन भेट दिवन परीक्षण करून पुढलो तपास सुरू केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.